विधानसभा निवडणूक ही यावेळी रंगत आणणार आहे. उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी आजचाच दिवस उरल्यानं विविध मतदारसंघातून जोरदार शक्ती प्रदर्शनात उमेदवारांनी त्यांचे अर्ज दाखल केलेत. राज्यभरात अनेक दिग्गज नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या गर्दीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. कोपरगावमध्ये आमदार स्नेहलता कोल्हे यांनी काल उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. यावेळी काम दमदार ताई पुन्हा आमदार असा जयघोष करण्यात आला. त्यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार अशोक पवार यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरलाय. अशोक पवार यांनी शिरूर शहरात त्यांची वाजत गाजत रॅली काढली. त्यावेळी शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा घेऊन तहसीलदार कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज अशोक पवारांनी दाखल केलाय. त्यावेळी अमोल कोल्हेंसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सरकारने सांगितलं होतं की आमचं मंत्रिमंडळ स्थापन झालं की पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. सगळ्या कॅबिनेट संपल्या, आता फार दुसरं सरकार यायची वेळ आली तरी त्यांनी आरक्षण नाही दिलं, त्यामुळे त्यांची जागा त्यांना तो समाज निश्चितपणे दाखवेल. धन्यवाद. आज आपण डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जी जनतेचा महापूर इथं आपण पाहिलेला आहे, यावरनं जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आदरणीय पवारसाहेबांवरती, आदरणीय दादा सुप्रियालयावरती भरपूर प्रेम करत आहे. हा महापुरुष सांगतोय की आमच्या विजयाची मूर्तमय आज सरवलेली आहे. ओके, थँक. आज आपण डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जी जनतेचा महापूर इथं आपण पाहिलेला आहे, यावरनं जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आदरणीय पवारसाहेबांवरती, आदरणीय दादा सुप्रियालयावरती भरपूर प्रेम करत आहे. हा महापुरुष सांगतोय की आमच्या विजयाची मूर्तमय आज सरवलेली आहे. ओके, थँक. शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या युतीच्या आमदार मोनिका राजळे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत काल पालकमंत्री राम शिंदे, गृहनिर्माण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार दिलीप गांधी यांच्या समवेत शेवगाव तहसील कार्यालयावर जाऊन आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यावेळी शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. 5 वर्ष केलेल्या कामांमुळेच जनता आपल्या पाठीशी आहे असं यावेळी राजळे म्हणाल्या. तर अमरावतीतील दर्यापूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून सीमाताई सावळे प्रचंड शक्ती प्रदर्शन करत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दर्यापूर मतदारसंघात भाजपच्या उमेदवारीसाठी विद्यमान आमदार रमेश बुंदिले आणि सीमाताई सावळे यांच्यात उमेदवारीसाठी शेवटच्या क्षणापर्यंत रस्सी खेच चालली आणि विद्यमान आमदार बुंदिले यांना पक्षातर्फे उमेदवारी जाहीर होताच सीमा सावळे यांनी बंडखोरीचा पवित्रा उचलत अपक्ष उमेदवारी दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि काल नामांकन अर्ज दाखल करताना त्यांच्या समवेत हजारो महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. मी बीजेपीचेच आहे, त्यामुळे बीजेपीचे नेते माझ्या बरोबर असले त्यात काही वावग नाहीये. बाकी मतदारसंघाच्या बाबतीत तर सगळ्या लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. लोक एवढ्या मोठ्या संख्येने आता सोबत यायला तयार आहेत आणि नेहमी लोकमताचा जनमताचा आदर करावा या मताची मी आहे. सलग 3 वेळा लोकप्रतिनिधी राहिल्यामुळे जनतेच्या मतांचा कुठे अवमान होणार नाही, अपमान होणार नाही याची काळजी मी पुरेपूर घेणार आहे. आणि लोकसभा आता विधानसभामध्ये मैदानात आहे. आज महिलांची संख्या खूप जास्त तुमच्यासोबत दिसत आहे, यामागचं नेमकं कारण काय? सीमा सावळे एकटी इलेक्शनला उभी नाही आहे, विधानसभेला सीमा सावळे उभी नाही आहे. तर शेतात जाणारी पहिली ती कामगार महिला असेल, रस्त्यावर काम करणारी महिला असेल, ती घरात काम करणारी महिला असेल, जी कष्टकरी आहे, गोर गरीब आहे, जिचं कुणी नाही, जिचं कुणी वाली नाही, ती सगळी महिला आज या दर्यापूर विधानसभेत स्वतः उमेदवार आहे आणि ती स्वतःचा प्रचार करणार आहे. ती सीमा सावळेचा नाही, सीमा सावळे ती स्वतः आहे, तिला आमदार व्हायचं आहे आणि म्हणून ती तिचा प्रचार करणार आहे. म्हणून इतक्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, नाही म्हटलं तरी येतच आहेत. खूप विनंत्या केल्या, खूप सांगितलं की येऊ नका म्हणून तरी येत आहेत, कारण की त्यांना खूप उत्साह आहे. पहिल्यांदा त्यांना कुणीतरी विचारात घेतलेला आहे. एक कष्टकरी वर्ग असतो, दुर्लक्षित वर्ग असतो सगळ्या लोकांकडनं, तो दुर्लक्षित वर्ग माझ्याबरोबर आहे आणि खऱ्या अर्थानं या भारताचा चेहरा आहे तो, आणि म्हणून तो माझ्याबरोबर आहे आणि निश्चितपणे मला माझ्या विजयाची खात्री आहे. पाथरीत रिपब्लिकन भाजप युतीचे उमेदवार मोहन फड यांनी समर्थकांसह रॅली काढत आपला उमेदवारी अर्ज तहसील कार्यालयात दाखल केलाय. तर परभणीचे शिवसेनेचे विद्यमान आमदार राहुल पाटील यांनी देखील परभणीत शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जिंतूर येथून राष्ट्रीय समाज पक्षाकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या कन्या मेघना साकोरे यांनी जिंतूरात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार मधुसूदन केंद्रे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. नांदेड शहरात कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत काँग्रेस उमेदवार डीपी सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. तर माणगावमध्ये माणिक जगताप यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी प्रांताधिकारी विठ्ठल इनामदार यांच्याकडे दाखल केलाय.
महाड 194 विधानसभा मतदारसंघातून महाड माणगाव पोलादपूर मतदारसंघासाठी महाडमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी शेकाप महाआघाडीतर्फे माणिक जगताप यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ही निवडणूक रायगड जिल्ह्यात प्रतिष्ठेची समजली जात असल्यानं मोठ्या प्रमाणावर शिवसेनेचे उमेदवार भरत गोगावले यांच्याकडून शक्तीप्रदर्शन करण्यात आलंय. काल काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार माणिक जगताप यांनीही सुमारे 13,000 कार्यकर्त्यांसह शक्तीप्रदर्शन केलंय. अपक्ष उमेदवार चंद्रकांत धोंडगे आणि आदिती तटकरे महाआघाडीकडून आणि विनोद घोसाळकर शिवसेना यांनी श्रीवर्धन मधून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेनेच्या अबकी बार 30,000 ह्या काही महिन्या 15 दिवसापूर्वी होत्या. आता दबक्या आवाजात ते बोलत आहेत. आता आरपार सुरू झालेला आहे आणि आरपारच्या सुरूमध्ये मी जाहीर भाषण सांगितलेलं आहे की आम्हाला मी पुढच्या आता जो काही 24 तारखेला माझा रिझल्ट द्यावा 1,25,000 मतं मला पडलेली असणार आहेत. म्हणजे मी माझा फरक सांगितले 50,000 निवडून येईल हे मी बोलत नाही. आज जमलेली उपस्थिती प्रत्येक घटक या ठिकाणी आला असेल, महिला असेल, युवक असेल, अल्पसंख्याक असेल, दलित असेल, आदिवासी असेल, हे सगळी माणसं या ठिकाणी आले. ह्यांनी निर्धार केलेला आहे की काही झालं तरी दोन्ही टर्मचा हिजाब असा चुकता करायचा की पुन्हा या ठिकाणी माझ्याकडून वाटेल जाणार नाही. अलिबाग विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार सुभाष पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केलाय. यावेळी मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. शेकापचे मुख्यालय असलेल्या शेतकरी भवन येथून रॅली देखील काढण्यात आली. संपूर्ण अलिबाग शहर लाल बावटामय झालं होतं. यावेळी आमदार जयंत पाटील यांच्यासह शेकाप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकीकडे सगळ्यांनी पक्षाच्या दिग्गज व्यक्तींसोबत शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल केले असले तरी बऱ्याच प्रमाणात अपक्ष राहून देखील काही उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. बुलढाण्यातील माजी आमदार विजयराज शिंदे यांनी राजीनामा दिला असून शिवसेनेला रामराम करत शिंदे हे वंचितमध्ये जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विजयराज शिंदे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. याबाबतची माहिती त्यांनी स्वतः माध्यमांना दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या सर्वांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेनेच्या 35 वर्षाचा व ठाकरे परिवाराच्या तिसऱ्या पिढीचा साक्षीदार म्हणून मी सतत आजपर्यंत काम करत आलो. गेले 5 वर्ष 2014 विधानसभेच्या निवडणुकीत पराभवानंतर सतत खासदार आणि संपर्क प्रमुख प्रतापराव जाधव यांच्याकडून अपमानाची डावलण्याची व सतत कमी लेखण्याची भावना माझ्या बाबतीमध्ये ठेवून माझा एवढा अपमान केला गेला की पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये माझं नाव टाकलं गेलं नाही, फोटो टाकला गेला नाही, मला बोलवलं गेलं नाही. तरीसुद्धा त्या ठिकाणी हा अपमानही मी सहन केला. पण त्यांनाही एवढा अपमान ते आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी केला की विजयराज शिंदे शिवसेना सोडून गेला पाहिजे, शिवसेनेत विजयराज शिंदेनी राहूच नाही अशा एका द्वेषाची सूट भावनेतून गेली 5 वर्ष पराभवानंतर या ठिकाणी माझ्या बाबतीमध्ये झाले. 2014 निवडणुकीतला पराभव सुद्धा वेळेवर युती तुटली आणि खासदार प्रतापराव जाधव यांनी शहर प्रमुख मुन्ना भेंडवाल यांना बंडखोरी करायला लावली आणि त्याच वेळेस नाथाभाऊ खडसेंच्या विरोधात शेवटची 13 तारखेची प्रचाराची सभा झाली. त्या सभेतील काही भाषणांमुळे लेवा समाज दुखावला गेला आणि या एकंदरीत सर्व याचा विदर्भामध्ये भाजपची लाट आली. गुलाबराव गावंडेसारखे मराठा समाजाचे नेते माजी मंत्री ज्यांना 11,000 आणि 12,000 मतं मिळाले डिपॉझिट गेलं, संजय गावंडे विद्यमान आमदार अकोटचे 9,000 मतं मिळाले डिपॉझिट गेलं, अशोक शिंदे विद्यमान आमदार हिंगणघाटचे त्यांना फक्त 20,000 मतं मिळाले व मी अत्यंत मायक्रो मायनॉरिटीचा अल्पसंख्याक असतानाही मला 33,000 मतं मिळाली.